सिल्लोड तालुक्यातील भवन गावाजवळ कंटेनरला आग, लाखो रुपयाचे चिप्स जळून खाक, लाखो रुपयांचे नुकसान. मंगळवारी सिल्लोड छत्रपती संभाजीनगर महामार्गावर छत्रपती संभाजीनगरकडे जाणाऱ्या एका कंटेनरला भवन गावाजवळ अचानकपणे आग लागल्याची घटना घडली. स्थानिक नागरिकांच्या मदतीने कंटेनरला लागलेली आग विझवण्यात आली आहे. सदरील कंटेनरमध्ये चिप्सचा मोठा माल घेऊन जात असताना कंटेनरच्या वायरिंगमध्ये शॉर्ट सर्किट झाल्याने सदरची आग लागल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. सदर घटनेची माहिती मिळताच सिल्लोड ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विजयसिंह राजपूत यांच्यासह बीट जमादार सतीश पाटील, राजू काकडे यांच्यासह पोलीस कर्मचाऱ्यांनी धाव घेतली होती. कंटेनरला आग लागल्याने महामार्गावर मोठ्या प्रमाणात वाहतुकीला अडथळा निर्माण झाला होता, मात्र पोलिसांनी मध्यस्थी करून वाहतूक सुरळीत करण्यात आली आहे. लोकनायक न्यूज